आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। नागरी सेवा सुविधा वितरण व लोकप्रतिनिधींच्या जबाबदाऱ्या, महाराष्ट्र नगरपालिका अधिनियमातील महत्त्वाच्या तरतुदी, सभाशास्त्र आणि घनकचरा व्यवस्थापन या विषयांवर प्रशिक्षण कार्यक्रमासाठी सावंतवाडीचे काही सत्ताधारी व विरोधी नगरसेवक श्रीनगर जम्मू काश्मीर दौऱ्यावरती आहेत। मात्र शहरातील काही नागरिकांनी या दौऱ्यावरती टीकास्त्र सोडलं आहे। पाहूयात। माजी नगरसेवक सुनील पेडणेकर यांनी या दौऱ्यावर आक्षेप घेतला आहे। सावंतवाडी नगरपालिका म्हटल्यानंतर ही सगळ्यात जुनी असलेली आणि संस्थानिक वारसा असलेली नगरपालिका आहे। त्या ठिकाणी माझे वडील नगरसेवक होते, मी नगरसेवक होतो। पण आत्ताचा जो कारभार चाललेला आहे ही नगरसेवक थंड हवेच्या ठिकाणी आणि जनता इथे जोरदार उष्मा पडला आहे, त्या उष्माचे चटके खात आहेत। पावसाच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली असताना त्याच्यावर पर्यायी व्यवस्था करण्याचं सोडून रस्त्यावर खड्डे पडले आहेत, पाण्याचे फवारे उडत आहेत लोकांच्या अंगावर, तिथे पाण्याचा प्रश्न झाला आहे, पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला आहे। हे जे मूलभूत प्रश्न आहेत, जे आरोग्याचे प्रश्न आहेत, हे सोडून नगरसेवक होऊन 6 महिने झाले नाहीत तर हे काश्मीरला थंड हवेच्या ठिकाणी अभ्यास दौरे करायला निघाले। मी प्रथम सांगू इच्छितो, ज्यांना नगरपालिकेच्या कौन्सिलचे नियम कळत नाही, ज्यांना कौन्सिल चालवता येत नाही, सभागृहात कुठले मुद्दे उपस्थित केले पाहिजे ते मुद्दे उपस्थित करता येत नाही, अर्थसंकल्पावर चर्चा करता येत नाही, ते जाऊन काश्मीरमध्ये कुठले अभ्यास दौरे करणार। आणि आता आपण बघितले असतील, व्हॉट्सअपला फोटो येत आहेत, ते अभ्यास दौरे करतायत की मजा करतायत हे त्या फोटोतून दिसत आहे। आणि तुम्ही नगरपालिकेचा सार्वजनिक निधी जे त्या गरमीमध्ये, उष्णतेमध्ये, उन्हामध्ये भाजी विकतात, मासे विकतायत, कोण चप्पल शिवतायत, कोण केस कापतायत, कोण आमच्या वडापाव विकतायत, गोरगरीब जनतेच्या कराचा पैसा आहे। जे रखरखत्या उन्हात बसून आंबे विकतायत आणि तुम्हाला कर भरतायत, रखरखत्या उन्हात बसून भाजी विकतायत, तुम्हाला कर भरतायत, रखरखत्या उन्हात बसून तुमचे मासे विकतायत, तुम्हाला कर भरतायत। आणि तुमच्या कराचा पैसा, कष्टाचा पैसा, घामाचा पैसा तुम्ही अशा प्रकारे काश्मीरमध्ये जाऊन थंड हवेच्या ठिकाणी उडवत असाल तर हे चुकीचं आहे। आम्ही सुद्धा नगरसेवक होतो, आम्ही सुद्धा नगरपालिकेच्या सभागृहामध्ये काम केलं। तर ही जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती बदलण्यासाठी सावंतवाडीतल्या जागृत नागरिकांनी आवाज उठवला पाहिजे आणि कोणीतरी एक मशाल पेटवली पाहिजे। ते काम मी करतोय। इथे अनेक सामाजिक चळवळीवर लोक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, अनेक राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत, विरोधी पक्षाचे लोक आहेत। पण एकालाही काय वाटत नाही की जनतेच्या घामाचा, कराचा, कष्टाचा पैसा अशा प्रकारे जर काश्मीरच्या ठिकाणी थंड हवेच्या ठिकाणी मौज मजा करण्यासाठी खर्च केला जात असेल आणि 2 दिवसाचा त्यांना दौरा असताना 8-8 दिवस यांना दौरा वाढून दिला गेला। परिपत्रकामध्ये फक्त 2 दिवस आहेत, मग 8 दिवसाचा खर्च नगरपालिका करत असेल तर कुठल्या आधारावर आणि कुठल्या कायदेशीर आधारावर यांना खर्च करायची परवानगी मिळते? बरं, हे लाखो रुपये हे नगरपालिकेचे खर्च केले जात आहेत, त्याचं मूळ कारण काय आहे? तर काल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विधान परिषदेची निवडणूक झाली, ती बिनविरोध झाली आणि बिनविरोध झाल्यामुळे जे नगरसेवकांना फायदे व्हायचे मतं लागण्यासाठी ते नुकसान झालं। मग त्या लोकांना खुश करण्यासाठी कदाचित असे दौरे काढून काश्मीरला पाठवण्याचे प्रकार त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडे, राजकीय अधिकार वरिष्ठांकडे झाले असावेत, असाही संशय याला इथे वाव मिळतोय। त्यापुढे असं मी म्हणेन, सावंतवाडीत भेडसावत असलेला पार्किंगचा प्रश्न, सावंतवाडीत भेडसावत असलेला आरोग्याचा प्रश्न, सावंतवाडीत भेडसावत असलेला पाणी टंचाईचा प्रश्न, रस्त्यावर पडलेले खड्डे, मोकाट जनावरं, भटके कुत्रे, रानटी माकडे यांचा बंदोबस्त करण्यासाठी यांच्याकडे वेळ नाही। पण काश्मीरमध्ये थंड हवेच्या ठिकाणी मौज मजा करण्यासाठी मात्र वेळ आहे। आणि याचा विचार ज्यांनी निवडणुकीत डोळे झाकून यांना मतदान केलं, डोळे झाकून यांना निवडून दिलं, आणि ती मंडळी तुम्ही निवडून दिल्यानंतर काय करतायत हे डोळसपणे पाहण्याची ही वेळ आहे, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो। ज्या नगरपालिकेमध्ये आता गल्ली बोळात गेलात तर लोकच बोलत आहेत
गल्ली बोळात जाऊन भ्रष्टाचार चालला आहे, गल्ली बोळात जाऊन पैसे घेतले जात आहेत. आत्ता तर मला एका विरोधी नगरसेवकाने कालच सांगितलं की तुमची जी पाणी पुरवठा योजना आहे त्या पाणी पुरवठ्यासाठी जे मटेरियल मागितलं गेलं, मटेरियल न आणता 35 लाखाचं बिल काढा म्हणून त्या वॉटर सप्लायच्या महिलेकडे दबाव आणला गेला. ती महिला तयार नसल्यामुळे तिच्यावर दबाव आणून ते 35 लाखाचा चेक काढा असं मला विरोधी पक्षाचे नगरसेवक सांगतायत. मग मी त्याच्यावर काय केलं पाहिजे, कुठे अर्ज केला पाहिजे अशी ती माहिती मागत होते. मग असे जर प्रकार होत असतील तर 5 लाख काय 35 लाख अशा प्रकारे देत असतील. खोटी बिलं, चुकीची बिलं काढून, आता त्यात खरं किती आहे खोटं किती मला माहीत नाही, पण असा जर प्रकार घडत असेल तर 5 लाख ते देऊ शकतात. आता तो याचा खरा भाग किती आहे, खोटा भाग किती आहे याची चौकशी व्हावी. दरम्यान लोकांच्या समस्या वाऱ्यावर सोडून कुठला अभ्यास नगरसेवक करणार असा सवाल मनसे शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजू कासकर यांनी केलाय. की शहराचे जे नगरसेवक आहेत ते आता काश्मीर दौऱ्यावर गेले अशी फोटो देत आहेत, बातम्या येत आहेत. आमचा मुळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असा प्रश्न आहे की सावंतवाडी शहरात जे खड्डे आहेत, जे पाण्याचा प्रश्न आहे, गेले 2-3 दिवस शहरातल्या लोकांना पाणी नाही आहे, हे प्रश्न वाऱ्यावर सोडून, लोकांना वाऱ्यावर सोडून आणि कुठचा अभ्यास करणार किंवा कुठचा दौरा अभ्यासाचा करणार आणि त्यातून सावंतवाडीकरांना फलित काय, या दौऱ्यामागे जो काय खर्च नगरपालिका करत आहे तो सावंतवाडीकरांच्या करातून जातो. असं असताना सावंतवाडीकरांना जर कोणत्या सुविधा हे देत नाहीत, कोणत्या सुविधा देत असताना नगरसेवक त्यामध्ये लक्ष घालत नाहीत आणि असं असताना ह्या अभ्यास दौरा करून सावंतवाडी शहरातल्या नगरसेवकांना सावंतवाडी शहराचा फायदा काय. मुळात पर पर्सन 10चा पॅटर्न राबवून हे नगरसेवक झालेले आहेत, त्यामुळे यांना कोणताही अनुभव नाही आहे. अनुभव नसल्यामुळे आज सावंतवाडी शहरातले रस्ते जे बघले, अंतर्गत रस्ते आहेत, लोक पडत आहेत, ते पडणाऱ्या नुकसान भरपाई गॅस कनेक्शन ते गॅस कंपन्यांनी देण्यात दिला पाहिजे, हे या नगरसेवकांना माहीत नाही. आणि मुळात सावंतवाडीकरांना यांच्याकडून अपेक्षा आहेत, असू दे पॅटर्न कुठचाही राबवू दे. आज तुम्ही नगरसेवक सभागृहात आहात, आज अनेक प्रकल्प आज इथले सावंतवाडी शहरातले बंद आहेत, ते चालू करण्यासंदर्भात यांनी खरं तर प्रयत्न केले पाहिजे. ते कोणतेही करत असताना दिसत नाही आहे. सावंतवाडीच्या ट्रॅफिकमध्ये आज पूर्णपणे लोक कंटाळलेले आहेत. असं असताना हा अभ्यास दौरा आहे तो लवकरात लवकर आटपून शहरातल्या लोकांच्या, नागरिकांच्या प्रश्नाकडे यांनी लक्ष द्यावा अशी मनसेकडनं आमची अपेक्षा आहे. याबाबत प्रभारी मुख्याधिकारी विनायक गावंडकर यांनी प्रशासनाची देखील बाजू मांडली आहे. 2 दिवसांच्या प्रशिक्षणानंतर तेथील नगरपंचायतना नगरसेवक भेटी देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. ते 25 तारखेला येणार आहेत. 25 तारखेला नाही, ते बाकी ठिकाणी पण फिरून येणार आहेत. ते तिथं जे नगरपालिका जे आहेत ना, जर प्रशिक्षण 2 वाजता असेल, पण बाकीचं जे आहे ते बाकीच्या नगरपालिकांना व्हिजिट आहेत त्यांच्या. नियमानुसार होणार खर्च तर आपण करणार आहे. नियमानुसार जो खर्च असेल तो त्यांना मिळणार. अनेक नगरसेवकांनी म्हटल्यावर उलट त्यांनी अभ्यास करणं गरजेचं. बाहेरच्या लोकांना बघितलं तर प्रशिक्षण 2 दिवसात होतं आणि व्हिजिट बाकीच्या दिवसात होतं.